हेमंत पेठे. मी सध्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीमध्ये आमचं जे रिजनल ऑफिस आहे त्याच्यात अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये असिस्टंट मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. पण जरी मी इन्शुरन्स कंपनीमध्ये असलो तरी सुद्धा मी इथून आधी माझ्या माझ्या वर्क प्रोफाईल माझा जो होता तो मी एनजे इंडिया इन्व्हेस्ट म्हणून एक नॅशनल लेवल म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे, त्यांच्याकडे मी काम करत होतो ऍज अ रिसर्च अनालिस्ट. आणि त्या अनुषंगाने मला भरपूर HNI पोर्टफोलिओज बघायला मिळाले. मी तिथे रफली 6 वर्ष काम केलं बिटवीन 2008 टू 2014. सो 2008चा हा जो काळ होता तो थोडासा असा होता की जेव्हा इन्व्हेस्टमेंट वर्ल्डमध्ये वर्षानुवर्ष टिकलेली लोक पण धुतली जात होती, साफ होत होती. म्हणून आमचं जे लर्निंग आलं त्या टाइम पिरियड मध्ये, सो दॅट ऍक्च्युली हेल्प अस इन मेनी वेज. आणि म्हणून मी स्वतःला असं म्हणतो फॉर्च्युनेट समजतो की मला हा करायचा मौका मिळाला तिकडे. आणि सबसिक्वेंटली दे स्टार्टेड PMS ऑल्सो, जिथे आमच्या 3 जणांची टीम मिळून आम्ही रफली 150-200 करोड हँडल करत होतो. ऑल्दो इट इज अ क्लायंट मनी, पण एक्सपिरियन्स चांगला असतो क्लायंट मनी हँडल करायचा, तर तो एक आपल्याला बेनिफिट असतो. माझा पर्सनल इन्व्हेस्टमेंट साईडला झोप माझ्या ग्रॅज्युएशन डेज पासूनच राहिला. आणि मी माझे स्वतःचे इन्व्हेस्टमेंट आणि मोस्ट ऑफ माझ्या फॅमिलीचे मोस्ट ऑफ इन्व्हेस्टमेंट मीच बघतो. त्यामुळे आय एम ॲट अ स्टेज की मी 2006 पासून मार्केटचा ऑब्झर्व्हर राहिलोय. टू बी स्पेसिफिक इक्विटी मार्केटचा ऑब्झर्व्हर राहिलोय. सो मी त्याप्रमाणे माझं जे रिडिंग आहे मार्केटचं त्यावरून मी सांगू शकतो, मी माझी बाजू मांडू शकतो. बट कधी कधी कसं होतं की आपण म्युच्युअल फंड वगैरे किंवा मार्केटमध्ये कित्येक अशा बाबतीत होत असतात की ज्या आपल्याला पटत नाही, किंवा आपल्याला लिगल वाटत नाही, किंवा आपल्याला असं वाटतं एथिकल आहे की नाही, किंवा म्हणजे समटाइम्स वी गेट कन्फ्युज बिटवीन टू पॅरामीटर्स अँड डायग्नो डायग्नली अपोजिट व्ह्यूज बेसिकली. हे एक आहे. नाव कमिंग बॅक टू म्युच्युअल फंड पार्ट ऑफ इट, मी HNI क्लायंटचे भरपूर पोर्टफोलिओज बघायला मिळाले, कारण की माझं कामच होतं त्यांचा पोर्टफोलिओ रिव्ह्यू करायचा. सो आय यूज टू बी गिवन सम से क्लायंट नेम, सिस्टम मधून रिपोर्ट जनरेट करा त्यांचा आत्ताचा पोर्टफोलिओ काय आहे किंवा काय त्याची परिस्थिती आहे. इन्व्हेस्टमेंट समजा 6-8 महिने आधी झाले होते, किंवा 2 वर्ष आधी झालंय, 5 वर्ष आधी झालंय, आणि आत्ता त्याची परिस्थिती कशी आहे हे एक मी बघायचं होतं. आणि त्यावरून बेस करून आम्हाला आमच्या रिकमेंडेशन द्यायच्या, विच विल बी कॅरी फॉरवर्ड बाय अवर सेल्स टीम, की ह्याच्यात तुम्ही हे चेंजेस करा वगैरे. सो अवर फर्स्ट पार्ट कम्स हिअर इज म्युच्युअल फंड मध्ये. मी म्युच्युअल फंडचं अगदी बेसिक सांगून टाकतो की जर मला माझा पर्सनल पोर्टफोलिओ क्रिएट करायचा असेल तर माझं एक लिमिटेशन बसणार की मी 5,000 रुपये टाकू शकतो, 10,000, असं सुरुवात करून सम करोड्स पर्यंत तुम्ही जाऊ शकता. बट त्याची एक लिमिटेशन प्रत्येक माणसावर काही ना काहीतरी बसणार. दरेकाची लिमिट वेगळी असेल पण लिमिटेशन येणार. आणि त्यामुळे कित्येक इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज माणसाला गमवाव्या लागतात. बरं, स्वतःला ते एक्सपर्टीज असणं हे पण अपेक्षित नाहीये. आणि म्हणून कुठेतरी म्युच्युअल फंड नावाची वस्तू सुरू झाली. बेसिकली अगदी इनिशियल पार्टचा जो युनिट ट्रस्ट ऑफ इंडिया म्हणतात त्याला, किंवा US 64 जी स्कीम होती, दॅट वॉज द फर्स्ट प्रिकर्सर ऑफ म्युच्युअल फंड. लेटर ऑन 91, 95, 96 नंतर चांगल्या अशा कंपन्या येत गेल्या. आता सध्या तरी HDFC म्युच्युअल फंड आहे, विच इज नोन एज अ व्हेरी लार्ज अँड ओल्ड म्युच्युअल फंड. SBI म्युच्युअल फंड इज ऑल्सो व्हेरी ओल्ड म्युच्युअल फंड. आणि कॅन बँक आता जे कॅनरा रोबॅको आहे ते. सो ह्या सगळ्यांनी जेव्हा सुरुवात केली तेव्हा बेसिकली इन्व्हेस्टमेंट विषयीचे डेटा किंवा ज्या डिटेल्स आहेत त्या इव्हन फंड मॅनेजर्सला सुद्धा अवेलेबल नव्हत्या. पण आता विथ इमर्जन्स ऑफ दिस ऑल डेटा, की आपल्याकडे सगळ्यांकडे डेटा आहे, किंवा सगळे काही काहीतरी सोशल मीडिया किंवा गुगल वगैरेवर पोस्ट करतायत किंवा काही शिकतायत तिथून. सो गिवन ऑल दिस थिंग्स, आता सध्या काय की डेटा इज टू मच डेमोक्रेटाइज. आधी असं नव्हतं. आधी एक कंपनीचा फायनान्शियल रिझल्ट जाणायला पण म्हणजे कंपनीला कॉन्टॅक्ट करा, किंवा त्यांचे अॅन्युअल रिपोर्ट्स येतील त्याची वाट बघा, वगैरे वगैरे होतं. आता असं नाहीये. आणि हे डेटा डेमोक्रेटायझेशन झाल्यानंतरचा हा स्टेप आहे. आणि म्हणून
कुठेतरी असं आहे की आता भरपूर लोक स्वतःला म्हणजे अनालिसिस लेवलवर जे नंबर क्रंचिंग आपण म्हणतो ते करण्यासाठी सक्षम आहेत, कारण की डेटा इज ऑलरेडी अवेलेबल इन द ओपन मार्केट, दॅट इज इव्हन फ्री ऑल्सो इन मोस्ट ऑफ द केसेस. आणि बाकीचं थोडंसं आपण स्वतःचं आपलं लॉजिक लावलं तर आपण चांगलं अर्निंग करू शकतो. What I see is since 2008-9, if you see Mira and assets portfolios are doing good म्युच्युअल फंड मध्ये. पण लेटली त्याच्यात थोडस त्यांचे पण हे चेंज होत गेले आहेत. सो गोईंग फॉरवर्ड आपण ह्या पूर्ण सेशन मध्ये हे बघणार आहोत की बेसिक आपण बेस पासून जे बघत आलोय ते कसं कसं चेंज होत गेलं, किंवा बेसिक जे तुमचे थोडे जे क्वेश्चन्स आहेत ते आपण आन्सर करायचा आपण सगळे अटेम्प्ट करूया. आणि आय स्टार्ट विथ दिस की मी माझ्या बेस्ट मेथड किंवा माझ्या बेस्ट अंडरस्टँडिंग प्रमाणे आन्सर करीन. जेव्हा म्युच्युअल फंड इन्व्हेस्टमेंटची गोष्ट आहे तर आय वुड सजेस्ट की एव्हरी वन शुड नो ऍसेट अलोकेशन. एक 1986 मध्ये एक स्टडी झालेला होता, ब्रिन्सन अँड बी बोअर म्हणून दोन रिसर्चर होते, त्यांनी हा रिसर्च केलाय. त्यांचा रिसर्च हा होता की तुमचं जे ओव्हरऑल रिटर्न असतं हे कुठून येतं. सो दे आर सेईंग 94% आर कमिंग फ्रॉम ऍसेट अलोकेशन, सिक्युरिटी सिलेक्शन म्हणजे कुठला स्टॉक घेतला, कुठला म्युच्युअल फंड घेतला, किंवा कुठला एएमसी घेतली, कुठला म्युच्युअल फंड मॅनेजर घेतला. हे जे सिक्युरिटी किंवा मॅनेजर अलोकेशन असतं त्यातून रफली 4% येतं रिटर्न तुमचं. आणि उरलेले 2% हे बाकीचे अदर ऑल फॅक्टर्स येतात. मे बी यू आर मेकिंग अ मार्केट टायमिंग, किंवा इट इज पार्ट ऑफ लक ऑर अदर पॅरामीटर्स. सो त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ऍसेट अलोकेशन तुमचा राईट करून घ्या. असेट अलोकेशनचा अर्थ काय आहे की आपल्याकडे किती किती ऍसेट्स असू शकतात. तर एक बेसिकली आपल्याकडे असते कॅश, विच इज अ प्राईम ऍसेट. आणि सेकंडरी ऍसेट्स इज डेट, थर्ड ऍसेट इज इक्विटी. मग कमोडिटी, मग गोल्ड किंवा प्रिशियस मेटल्स किंवा रिअल एस्टेट वगैरे हे मल्टिपल ऍसेट्स तर आहेत भरपूर. पण ह्याच्यात अलोकेशन काय काय कुणाचं किती किती करता येईल हे एक क्वेश्चन असतो. ह्याच्यात 3-4 मेथड असतात काम करायच्या. एक, मी माझ्या रिस्कला समजतो, माझं रिस्क टॉलरन्स काय, माझं रिस्क बिहेवियर काय. मार्केट जेव्हा 20,000 पॉईंटवर असेल तेव्हा माझं रिस्क बिहेवियर वेगळं असतं. आणि जेव्हा मार्केट अगदी 12,000च्या लेवलवर असेल, जेव्हा कोविडच्या मंदीमध्ये अगदी मार्केट 7,500 खाली गेलं, तेव्हाच लोकांचा रिस्क बिहेवियर थोडंसं वेगळं असतं कम्पेअर्ड टू आज काय आहे. सो रिस्क बिहेवियर पण डायनॅमिक वस्तू आहे जी हळूहळू हळूहळू चेंज होत जाते विथ टाइम. आणि सेम तुमचं मार्केट व्हॅल्युएशन पण चेंज होत असतं. मार्केट कधी तुम्हाला स्वस्त वाटेल, कधी तुम्हाला महाग वाटेल, अँड ऑल दीज आर पॉसिबिलिटीज. ह्याच्यात कोणी राईट आहे किंवा रॉंग आहे असं नाहीये. समटाइम्स इट इज अबाउट चॉईस आणि सिलेक्शन, मे बी सुटेबिलिटी. मला काय सूट होत आहे ते मे बी पराग सरांना सूट नाही होणार, किंवा आणखी कोणाला सूट होईल पण खरं. देर इज नो वन टेलर मेड, म्हणजे नो वन साईज फिट फॉर ऑल. इट इज कस्टमायझेशन, टेलर मेड प्रोडक्ट असतं. ऍसेट अलोकेशन जे असतात ते करीब करीब ह्याच कॅटेगरीमध्ये बसतात की जे तुम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलवर ऍडजस्ट करावं लागतं. थिअरी सेज इक्विटी डेट मध्ये अलोकेशन 50-50 असतं, बट नो वन फॉलोज द थिअरी. कारण की थिअरी प्रमाणे रिटर्न्स येत नाहीत, किंवा ते आलेले रिटर्न कोणाला ऍक्सेप्टेबल नसतात. आजकाल सगळ्यांना म्हणजे रिच व्हायचं आहे हे सगळ्यांना व्हायचं आहे, पण कोणाला स्लो रिच नाही व्हायचं, सगळ्यांना फास्ट रिच व्हायचं. त्यामुळे मग तो प्रॉब्लेम असतो की हायएस्ट रिटर्न जनरेट करणाऱ्या ऍसेट्स मध्ये जायचं, बट ऍट द सेम पॉईंट ऑफ टाइम त्याचं रिस्क पण तेवढंच ऍड होऊन जातं. सो आपण एक वस्तू बघायची ट्राय करत असतो की मला जर इक्विटी मधून जर 20% 25% रिटर्न एक्सपेक्टेड असेल तर त्याप्रमाणे तर मी रिस्क घ्यायला तयार आहे का. 20% रिटर्न मिळतं, बट मे बी 3 इयर 4 इयर पिरियड तुमचे डल पिरियड असतात, तर त्याच्यासाठी मी रेडी आहे का. आणि इन म्युच्युअल फंड कंटेक्स्ट तुमचे हे जे पिरियड्स असतील दॅट यू कॅन नॉट प्रिडिक्ट. मोरलेस जर तुम्ही इंडेक्स आणि म्युच्युअल फंडला एका ग्राफवर प्लॉट केले तर दे विल रन पॅरलल. म्हणजे यू विल थिंक की दे आर मिमिकिंग द इंडेक्स, दे आर ट्राइंग टू कॉपी द इंडेक्स, बट असं ऍक्च्युली होत नाही. ते थोडं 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 ऍडजस्टमेंट, थोडंसं आउट परफॉर्मन्स, थोडंसं अंडर परफॉर्मन्स करता फायनल
आफ्टर सम पिरियड ऑफ टाइम तुम्हाला त्याच्यात आयदर खूप मोठं रिटर्न दिसतं किंवा खूप मोठं अंडर परफॉर्मन्स दिसायला लागतं. सो दॅट ऍक्च्युली हॅपन्स इन म्युच्युअल फंड मार्केट. आणि म्हणून म्युच्युअल फंड मध्ये नॉर्मली डे ट्रेडिंग होत नाही, किंवा म्हणजे 10-15 days डझंट मेक एनी मच डिफरन्स. कमिंग बॅक टू अगेन ऍसेट अलोकेशन पार्ट. ऍसेट अलोकेशन पार्ट मध्ये तुम्ही इक्विटी डेट ह्या ऍसेट्स मध्येही डिस्ट्रीब्युशन चेक करता स्वतःचं, डिपेंडिंग हाऊ अग्रेसिव्ह यू आर. जर तुम्ही अग्रेसिव्ह असाल तर तुम्ही गोल्ड किंवा डेट वगैरे हे प्रकार थोडेसे कमी करण्यात येतात आणि इक्विटी सारखे रिस्की प्रोडक्ट्स वाढवण्यात येतात. आणि ऍट द सेम पॉईंट ऑफ टाइम कन्झर्वेटिव्ह लोक डेट साईड जास्त प्रिफर करतात. नाव कमिंग बॅक टू द टेक्निकल पार्ट ऑफ इट, की लोक ह्याच्यात पण विदिन इक्विटी पण लार्ज कॅप किती, मिड कॅप किती, स्मॉल कॅप किती, मायक्रो कॅप किती हे बघण्यात येतं. कुठलं पर्टिक्युलर सेक्टर कोणाला खूप बुलिश किंवा बॅरिश वाटते तर त्याप्रमाणे टेक्निकल कॉल्स घेतलेले असतात. सो दॅट इज ऑल्सो पॉसिबल. जेव्हा तुम्ही सेक्टोरल ओव्हरवेट कॉल घेता किंवा कुठला थिमॅटिक ओव्हरवेट कॉल घेता तर दॅट इज सॅटेलाइट पोर्टफोलिओ, आणि बाकी रिमेनिंग पार्ट इज अ कोर पोर्टफोलिओ. बाकी लार्ज कॅप मिड कॅप मध्ये कन्झर्वेटिव्ह लोक विल ट्राय टू गो विथ द लार्ज कॅप, अँड aggressive people will try to go into small cap, mid cap, small cap and micro cap. Anyway, micro cap आता कुठली कॅटेगरी सेबीने ठेवली नाहीये. लार्ज कॅप फर्स्ट 100 और 150 गाईज, 151 टू पुढे मिड कॅप, आणि मग थोडे मिड कॅप झाले की मग पुढे स्मॉल कॅपच सुरू होत आहे. आता त्यात मायक्रो कॅप वगैरे काही असा प्रकार सेबीच्या गाईडलाईन्स मध्ये नाही ठेवला आहे. सो टॉप 500 कंपनीज आर द थिंग वेअर पीपल आर ऍक्च्युअली ट्रॅकिंग. आणि जेव्हा हे म्युच्युअल फंड हे सगळं बघतात तेव्हा ते अज्युम की तुम्ही मला जो पैसा इक्विटी फंड मध्ये दिलाय दॅट इज पार्ट ऑफ युअर इक्विटी असेट अलोकेशन, आणि जेव्हा तुम्ही मला पैसा डेट मध्ये दिला तर दॅट इज पार्ट ऑफ युअर डेट अलोकेशन. सो ऍट अ म्युच्युअल फंड लेवल आय एम नॉट टेकिंग एनी असेट अलोकेशन कॉल ऑन युअर बिहाफ. किंवा माझा स्कीमचा जो ठरलेला असेट अलोकेशन असेल फ्लेक्सी कॅप, मल्टी कॅप वगैरे मध्ये मार्केट कॅपचं पर्सेंटेज सेबीने जे ठेवलेलं आहे ते आम्ही मॅनेज करू. पण तुमचं इक्विटी डेटचं अलोकेशन जे तुम्ही फायनल कराल किंवा आमच्या फंडचं जे असेल आम्ही तेच फायनल करू. सो दॅट इज वे की इन्व्हेस्टमेंट मॅन्डेट त्यांना जसं दिलं तसं त्यांनी एसेट अलोकेशन करायचं. दुसरा एक मेथड असते की तुम्ही स्वतःच्या रिस्क टॉलरन्सच्या बेसिसवर तुम्ही स्वतः ठरवू शकता. आणि तिसरी मेथड असते इन्व्हेस्टमेंट मॅन्डेट, तुमची मेथड. आणि तिसरी मेथड आहे व्हॅल्युएशन मेथड. म्हणजे यू टेक अ कॉन्शियस कॉल की मार्केट्स आर व्हेरी चीप, सो आय वॉन्ट टू गो 100% इक्विटी. जेव्हा मार्केट खूप ओव्हरबॉट पोझिशनला असेल किंवा खूप चालून गेलंय किंवा व्हॅल्युएशन खूप स्ट्रेच वाटतायत, ओव्हर व्हॅल्यूड वाटतंय, ऍट दॅट पॉइंट ऑफ टाइम आय विल गो इन टू डेट. इव्हन विदिन लार्ज कॅप आणि मिड कॅप पण हे असं करता येतं. लार्ज कॅपचा पी रेशो, मिड कॅपचा पी रेशोचा एक रेशो जनरेट करण्यात येतो आणि त्याच्या बेसिसवर डिसिजन्स घेण्यात येतात की हाऊ लॉंग आय वॉन्ट टू बी इन पर्टिक्युलर मार्केट कॅप. सो दिस इज द बेसिक थिंग. मग एक येतं की मी स्कीम्स कशा सिलेक्ट करायच्या आहेत. म्हणजे हे असेट अलोकेशन झाल्यानंतर मला स्कीम तर सिलेक्ट करावी लागेल. आय कांट जस्ट से की पुट माय मनी इन इक्विटी. सो स्कीम मध्ये आय विल गो समवेअर इन थिअरी. there are 4-5 ratios. One is trainer ratio. Trainer ratio is based on beta. ठीक आहे. तर बीटा काय असतं की मार्केट जर 10% रिटर्न देत आहे पर्टिक्युलर पिरियड मध्ये, तर जर त्या पर्टिक्युलर फंडनी 12% रिटर्न दिलं तर 12/10, 12 त्या फंडचं रिटर्न डिवायडेड बाय इंडेक्सचं रिटर्न दॅट इज 10. तो 1.2 इज देअर बीटा. सो त्या फंडचा बीटा 1.2 मोजला जातो. आणि हे स्टॉकच्या बाबतीतही करता येतं आणि हे म्युच्युअल फंडच्या बाबतीतही करता येतं. सो बेसिकली बीटा जर अगदी मी टेक्निकल लँग्वेज मध्ये सांगितलं तर दॅर इज अ CAPM मॉडेल, कॅपिटल ऍसेट प्राइसिंग मॉडेल. त्याच्यात 2 लाईनची गोष्ट करतायत ते लोक. वन इज SML, दॅट इज सिक्युरिटी मार्केट लाईन, आणि वन इज CML कॅपिटल मार्केट लाईन. आणि बीटा जो असतो हा SML चा स्लोप आहे. म्हणजे जे लोक इंजिनिअरिंग किंवा मॅथ्स बॅकग्राऊंड मधून असतील दे कॅन अंडरस्टँड व्हॉट इज अ स्लोप ऑफ अ लाईन, की SML चा स्लोप इज अ बीटा. ठीक आहे. SML CML वगैरे एवढं टेक्निकल आपल्याला जायचं नसेल तरी मी म्हटलं तसं की इंडेक्सच्या
कंपॅरिझन मध्ये फंड जास्त व्हॉलेटाईल आहे किंवा लेस व्हॉलेटाईल आहे, आणि ते किती, क्वांटिफिकेशन ऑफ व्हॉलेटिलिटी compared to benchmark, that is known as beta. Beta, most of mutual fund industry is trying between 0.89%, 8-9 times ठेवतात किंवा बिलो दॅट ठेवतात. जेव्हा जेव्हा फंडच्या मॅन्डेटमध्ये 80 ते 60% इक्विटी असेल, तेव्हा हे रेशिओ त्याच्या इक्विटी पर्सेंटेजच्या प्रमाणात रिड्यूस केले जातात. ठीक आहे. देन देर इज अ शार्पे रेशिओ. शार्पे रेशिओ टोटल रिटर्नच्या अगेन्स्ट फंडनी किती एक्स्ट्रा परफॉर्म केलंय कम्पेअर्ड टू बेंचमार्क ते सांगतं आपल्याला. सॉर्टिनो रेशिओ असतो, तो फक्त डाऊनसाइड व्हॉलेटिलिटीच्या अगेन्स्ट फंडनी कसं चांगलं परफॉर्म केलंय ते दाखवतो. बेसिकली शार्पे कॅप्चर्स अप कॅप्चर रेशिओ ऑल्सो अँड डाऊन कॅप्चर रेशिओ ऑल्सो, बट सॉर्टिनो कॅप्चर ओनली डाऊन कॅप्चर रेशिओ, आणि त्याच्यावर फंड कसं चांगलं किंवा वाईट परफॉर्म करतो हे सांगण्यात येतं. द थर्ड थिंग इज अल्फा, जेन्सेन्स अल्फा म्हणा किंवा वॉट एव्हर यू कॉल इट. इट इज एक्सेस रिटर्न. एक्सेस रिटर्न इज कम्पेअर्ड टू सम बेंचमार्क. आता इथे सर्वात मोठा प्रश्न आपल्या इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर्सला येतो की विच शुड बी माय बेंचमार्क. एक कन्सेप्ट आहे ऑपॉर्च्युनिटी कॉस्ट ऑफ कॅपिटल, म्हणजे जर मी हे पैसे इकडे नाही टाकले, ह्या फंडमध्ये इन्व्हेस्ट नाही केले, तर मी ह्या फंडचा दुसरा काय पर्यायी उपाय करणार आहे. से फॉर एक्झाम्पल मी त्याला कुठल्या स्टॉकमध्ये लावणार आहे किंवा दुसरे एफडी करणार आहे. सो व्हॉट एव्हर वे यू आर थिंकिंग, तुम्ही ज्या पद्धतीने विचार करताय की ह्या पैशाचा दुसरा काय विनियोग करणार आहात इन टर्म्स ऑफ इन्व्हेस्टमेंट. स्पेंडिंग असेल तर तो प्रश्न मिटलेला आहे, मग त्यात काही रिटर्न येतच नाही. सो व्हॉट वी से इज की तुमचा जो पर्यायी इन्व्हेस्टमेंटचा उपाय आहे त्याच्यात किती रिटर्न येणार, दॅट इज द बेसिक बेंचमार्क. दॅट इज द रिस्क फ्री रेट, किंवा त्याला आपण रिस्क फ्री रेट समजायचं. एफडी वगैरेला रिस्क फ्री रेट म्हणूनच लोक मार्केटमध्ये धरून चालतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्या कम्पॅरिझन मध्ये मार्केटमध्ये काय रिस्क आहे त्या रिस्कला ऍडजस्ट करून एक्सेस रिटर्न किती देईल फंड, दॅट इज नोन एज अल्फा. सो मार्केटचं एक्सेस रिटर्न, मार्केटचं रिस्क प्रीमियम, ह्या 3-4 वस्तू थोड्या टेक्निकल आहेत, बट दे आर देअर इन द प्लेस. म्हणजे आपण गुगलवर गेलो की भरपूर सर्च करता येऊ शकतं, किंवा त्याच्यावर आपण वेगळं पूर्ण मीटिंग ठेवू शकतो त्यावर. आणि आणखीन एक मेजर आहे, दॅट इज फार्मा. फार्मा भरपूरच टेक्निकल व्हर्जन आहे, बट इवन युजिंग फार्मा ते अजून हयात आहेत, 84 इयर्स ओल्ड आहेत, आणि युएस मध्ये शिकागो बूट स्कूलमध्ये शिकवतात. सो व्हॉट ही डज इज की मार्केट एक्सेस रिटर्न आहे प्लस बिग वर्सेस स्मॉल ह्यांचा आउट परफॉर्मन्स आहे की नाही, आणि हाय व्हॅल्युएशन आणि लो व्हॅल्युएशन ह्यांच्यात आउट परफॉर्मन्स आहे की नाही, ह्या 3 पॅरामीटर्सवर त्यांनी चेकिंग केलेलं आहे. आणि बेसिकली दिस कंटेन्स देअर 3 फॅक्टर पोर्टफोलिओ अँड 5 फॅक्टर पोर्टफोलिओ. ह्याच्यात ते लोक साईज, व्हॅल्यू, क्वालिटी, प्रॉफिटेबिलिटी आणि इन्व्हेस्टमेंट पॅटर्न ह्या 5 वस्तूला बघत असतात. सो आपण फार्मापर्यंत नाही गेलो तरी ट्रेनर, अल्फा, शार्प आणि सॉर्टिनो या 4 वस्तू इझिली आपल्याला अवेलेबल आहेत. मोस्टली फ्री पण अवेलेबल आहेत, किंवा नाही मिळाल्या तरी आपण आपलं त्याचं ह्या रेशिओचे जे फॉर्म्युला आहेत ना त्यांना थोडंसं आपलं इंडिव्हिज्युअल टच देऊन आपल्याला काम करता येईल ह्यापर्यंत आपण त्याचं अनालिसिस करू शकतो. सो दॅट इज ऍक्च्युअली अ हेल्पिंग हँड टू अस वाईल सिलेक्टिंग म्युच्युअल फंड्स, स्कीम्स एज वेल एज एएमसीज. आता एक ऑब्झर्वेशन माझं असं आहे की दरेक म्युच्युअल फंडची एक पॅक्ट स्कीम असते. जस्ट टू कोट एन एक्झाम्पल, जे ओल्ड रिलायन्स म्युच्युअल फंड होतं त्यांची पॅक्ट स्कीम होती रिलायन्स ग्रोथ फंड किंवा रिलायन्स विजन फंड. तर हे फंड हमेशा चांगले परफॉर्म करणारच, पण त्यांचे जे दुसरे फंड असतील दे विल नॉट परफॉर्म ॲट दॅट पार्ट. म्हणजे एकदम सिंपल शब्दांमध्ये सांगितलं तर फंड हाऊस किंवा त्याची फंड मॅनेजमेंट टीम आणि रिसर्च अनालिस्टचा झोक किंवा फोकस ह्या फंड्समध्ये परफॉर्मन्स दाखवण्याचा आहे, बाकीच्या फंड्समध्ये परफॉर्मन्स दाखवण्याचा नाहीये. कधी कधी हे फंड आउट ऑफ फेवर असतात, लार्ज कॅप झालाय किंवा मिड कॅप आहे किंवा ऑल दोज काइंड ऑफ थिंग. सो सम पॅचेस ऑफ अंडर परफॉर्मन्स आर देअर, बट देअर फोकस इज ऑन दिस पीपल ओनली की वी वॉन्ट टू पुट दिस फंड इन द हायलाइट टू द इन्व्हेस्टर. आणि हे असं होईल तर काय होतं
द बेसिक इज, आपण जर दुसऱ्या फंडमध्ये असलो तर आपल्याला रिटर्न येणार नाही, कारण की फंड मॅनेजरचं लक्षच नाहीये त्या युनिव्हर्समध्ये येणाऱ्या ऑपॉर्च्युनिटीज कडे, कारण की त्याला फक्त तो एक फंड चालवण्यात इंटरेस्ट येऊन जातो. किंवा आपण ह्याच फंडमध्ये असलो तरी सुद्धा बरेच वेळा आपण अंडर परफॉर्म करतो कम्पेअर्ड टू अदर मार्केट. आणि मार्केट ऑपॉर्च्युनिटीज एवढ्या सगळ्या आजकाल होत चालल्या आहेत की दे बेसिकली ऑल म्युच्युअल फंड हॅव देअर ऍट्रिब्युशन टीम्स इन प्लेस. ऍट्रिब्युशनला मी एकदम साध्या शब्दात समजवतो की देर आर 4 क्वाड्रंट्स. वन इज परफॉर्मन्स, वन इज अंडर परफॉर्मन्स, आणि वन इज ओव्हरवेट अँड वन इज अंडरवेट. सो 4 क्वाड्रंट बनतात त्याचे. असे कुठले स्टॉक्स किंवा सेक्टर्स आहेत ज्याला मी ओव्हरवेट आहे आणि जे आउट परफॉर्म करतायत, म्हणजे ज्यातून मला एक्सेस रिटर्न मिळतोय, आणि असे कुठले सेक्टर आहेत की जे कम्पिटिटर पण होल्ड करतोय. म्हणजे तिथे माझं अनालिसिस तर आहेच आहे, कम्पिटिटरचं पण अनालिसिस त्यांनी करायचं आहे. ऍट द सेम पॉइंट ऑफ टाइम सेम अंडर परफॉर्मन्स बरोबर पण हे डिस्कशन होतं की माझ्याकडे एखादा स्टॉक आहे जो अंडर परफॉर्म करतोय किंवा एखादा सेक्टरमध्ये खूपच अंडर परफॉर्मन्स येत आहे, तर वाय आय एम नॉट गोइंग अंडरवेट ऑन. तर अंडरवेट, ओव्हरवेट ह्या दोन्ही पॅरामीटर आणि अंडर परफॉर्मन्स, ओव्हर परफॉर्मन्स, आउट परफॉर्मन्स, ह्या दोन्हीमध्ये, ह्या 4 क्वाड्रंटमध्ये हे दरेक स्टॉक किंवा दरेक सेक्टरला प्लेस करतात. आणि हे माझं पण चेक होतं आणि माझ्या पियर ग्रुपचं पण चेक होतं. सो दॅट बेसिकली गिव्स मी द ऍट्रिब्युशन अनालिसिस, की काय माझ्याकडे आहे जे चालतंय म्हणून माझ्या फंडमध्ये रिटर्न आहे, काय माझ्याकडे आहे आणि नाही चालत आहे आणि म्हणून माझं अंडर परफॉर्मन्स आहे, आणि काय माझ्याकडे आहे पण चालत नाहीये किंवा माझ्याकडे नाहीये आणि चालतंय. सो बेसिकली दॅट इज माय अपॉर्च्युनिटी मार्केट. आणि एक मार्केट असतं की जे माझ्याकडे नाहीये आणि अंडर परफॉर्म करतो. सो दॅट इज बेसिकली निगलेक्टेड एरिया. सो विथ दिस आय ओपन द फ्लोर फॉर क्वेश्चन्स. ग्रेट, थँक्यू व्हेरी मच हेमंत सर. म्हणजे आपण म्युच्युअल फंड सिलेक्ट करताना फक्त स्टार मार्क कुठे आहेत, 5 स्टार एखादा म्युच्युअल फंड कसा दिसतोय आणि त्याच्यावर जाऊन पटकन फक्त क्लिक करणं किंवा 2-3 साईट वरती ते फक्त चेक करणं इतकं सोपं काम नाहीये, हे तुमच्या प्रेझेंटेशनवरनं नक्की लक्षात आलं. आणि काही जणांचे प्रश्न आहेतच, असतीलच. त्याच्या अगोदर काही मला व्हॉट्सअपवरती शेअर केलेला प्रश्न एक असा होता की वी कॅन इव्हॅल्युएट परफॉर्मन्स ऑफ म्युच्युअल फंड बेस्ड ऑन पास्ट परफॉर्मन्स. हाऊ टू प्रेडिक्ट म्युच्युअल फंड परफॉर्मन्स इन फ्युचर. असं म्हणजे एखाद्या स्टॉकचं कसं आपण प्रेडिक्शन करतो तसं त्या टाईपचं म्युच्युअल फंडचं प्रेडिक्शन करता येईल का, असा त्यांचा एक प्रश्न होता. आणि या प्रश्नाच्या उत्तरानंतर ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील तर ते अनम्यूट करून डायरेक्ट विचारू शकतात वन बाय वन. सर, या प्रश्नाचं पहिले उत्तर देऊन मग आपण क्वेश्चन आन्सर सेशनला सुरुवात करूया. थँक्यू. राईट. आय थिंक संजय सरांनी हा क्वेश्चन टाकला होता व्हॉट्सअपमध्ये. करेक्ट. पास्ट परफॉर्मन्स च्या केसमध्ये असं आहे सर की पास्ट परफॉर्मन्स कुठून आलं होतं. अगेन ऍट्रिब्युशन अनालिसिसवर मी येतोय की मी त्यावेळी कुठला तरी स्टॉक होल्ड केला होता, तो त्या दिवशीच्या एनएव्ही पुरता मर्यादित होता. मी आज जी एनएव्ही माझी आहे डिक्लेअर केली रात्री 8 वाजता, त्या दिवशी त्या स्टॉकचं, त्या परफॉर्मन्सचं रिलेव्हन्स तिकडे संपून जातं. बेसिक मी असं 2 वस्तू सांगतो. से फॉर एक्झाम्पल कुठला तरी परफॉर्मन्स स्टॉक एकदम सुपर परफॉर्म करतोय, तर फंड मॅनेजर विल कर्टेल इट्स पोझिशन किंवा ऍड द पोझिशन, व्हॉट एव्हर डिसिजन ही हॅज टू टेक, पण तो करून टाकेल काम. सो बेसिकली त्याच्यामुळे फंडमध्ये इम्पॅक्ट येणं इज नॉट एक्सपेक्टेड. आणि पास्टमध्ये समजा कुठल्या, आय जस्ट कोट एन एक्झाम्पल की कुठल्या तरी फंडनी बजाज फायनान्स जर होल्ड केला होता सम से 5 इयर 10 इयर अगो, आणि तो आजपर्यंत त्यांनी होल्ड केलेला असेल, असं नॉर्मली होत नाही. ते बाय सेलचा रिझल्ट असतो. पण व्हेनेवर हे परफॉर्मन्स येऊन गेलं एकदा बजाज फायनान्समध्ये, त्यानंतर आज जर त्याला बजाज फायनान्स चांगला वाटत नसेल तर ही विल सेल द स्टॉक अँड ही विल गो टू सम अदर एनबीएफसी मे बी, किंवा त्याचं सेक्टर पण चेंज होत असेल तर तो मे बी आयटी किंवा रिअल एस्टेटमध्ये जात राहील. ही विल नॉट गो इन टू एनी अदर एनबीएफसी. सो मॉरल ऑफ द स्टोरी की पास्ट वरून फ्युचर टू द पर्सेंट प्रिडिक्ट होत नाही, बट एक रफ अंदाजा येतो. एज आय सेड की म्हणजे म्हणतात ना, सचिन तेंडुलकरनी जर मागच्या 5 मॅच मध्ये सेंचुरीज मारल्या असतील तर 6व्या मॅच मध्ये ऍटलीस्ट वी आर नॉट एक्सपेक्टिंग हिम टू गो बिलो 50. सो दॅट वे.
फंड परफॉर्मन्सेस मध्ये वी पुट 4 क्वाड्रंट्स. समजा त्या पूर्ण फंडच्या युनिव्हर्समध्ये 100 फंड्स असतील, तर 1 ते 25 जे रँक येत आहेत, रँक इज बेस्ड ऑन द रिटर्न्स फॉर द पिरियड. मग ते 3 मंथ असो, 6 मंथ, 1 इयर, 2 इयर, 3 इयर, 5 इयर असे इयर्स घेण्यात येतात. व्हॉट आय सी इज की 5 इयर अँड बियॉन्डचे रिटर्न ते लोक दाखवतात, कारण की ते चांगलं आहे, कारण की बेस पिरियड खूप छोटा होता किंवा बेस खूप छोटा होता, त्यावर त्यांचे रिटर्न जनरेट झालेले असतील त्यावेळी, आणि म्हणून ते आज ते दाखवू शकतात. से फॉर एक्झाम्पल, कित्येक फंड्स विल शो 20% रेट ऑफ रिटर्न सिन्स इन्सेप्शन. म्हणजे 95 पासून आजपर्यंत तुम्हाला सीएजीआर 20% दिलं त्याने. सो तुमची वेल्थ एवढे टाइम्स झाली वगैरे हे सांगा. द मॅथमॅटिक्स इज राईट, दे आर नॉट रॉंग, बट द पार्ट इज वेल वेदर आय विल गेट इट. द आन्सर इज नो. कारण हे रिटर्न मे बी त्यांच्या पहिल्या 5 वर्षात, 10 वर्षात जनरेट होऊन गेलंय. से द फंड इज इन्सेप्टेड इन 95, सो त्यांचं मेजॉरिटी रिटर्न 2005 पर्यंत येऊन सुटून गेलेलं आहे. सो 2008 नंतरच्या क्वाड्रंट्स मध्ये तो कुठे होता, किंवा क्वार्टरली त्याचं काय परफॉर्मन्स राहिलं त्यानंतर, किंवा रिसेंट क्वार्टर्स मध्ये काय परफॉर्मन्स राहिलं, ते जास्त बघायचं. वेन यू आर थिंकिंग अबाउट प्रिडिक्टिंग फ्युचर परफॉर्मन्स, आय डोंट सी मोर दॅन 5 इयर इज एनी रिलेव्हंट. कारण की 5 वर्षा आधीची परिस्थिती फुल टू वेगळी होती. म्हणजे पूर्ण साऊथ पोल नॉर्थ पोल एवढा डिफरन्स असू शकतो त्यात, आणि म्हणून ते बघणं एवढं लॉजिकल वाटत नाहीये. छोट्या पिरियडमध्ये तुम्ही एक चेक करू शकता की 1 इयर परफॉर्मन्स कोण चांगलं करतंय, 2 इयर परफॉर्मन्स कोण चांगलं करतंय, त्यातून सिलेक्शन करू शकता. वन थिंग इज यू कॅन डिवाइस एएमसी स्कोर. जे फंड हाऊस पूर्ण आहे त्याची एकच पर्टिक्युलर स्कीम चालतीये का. कारण आजकाल बघा तुम्ही, फंड मॅनेजमेंट मध्ये काय आहे, की कोणी मिड कॅपचा एक्सपर्ट असतो, त्याला मिड कॅप फंड चालवायला देण्यात येतो. लार्ज कॅप वाल्यांना लार्ज कॅप. आजकाल लार्ज कॅप फंड पण कोणी चालवत नाही, सगळे ईटीएफ किंवा इंडेक्स फंड करून टाकतात, आणि दे रन ओनली अबाउट द डीलर. फक्त डीलरला 100 करोड आले तेवढं सांगा आणि तो स्टॉक्स बाय करून टाकतो, आणि मॅटर एंड इज देअर. म्हणजे त्यात काही ऍप्लिकेशन ऑफ लॉजिक वगैरे काही नसतं. इंडेक्स मध्ये काही लॉजिक नाहीये, ईटीएफ किंवा इंडेक्स फंड वगैरे मध्ये. सो लार्ज कॅप मध्ये सध्या व्हॉट वी सी इज आउट परफॉर्मन्स नाहीये, म्हणून पीपल आर व्हेरी हेजिटेंट टू पुट मनी. मिड कॅप किंवा स्मॉल कॅप मध्ये त्याचा त्याचा एक्सपर्टला त्याचा त्याचा फंड चालवण्यात देण्यात येतो. आणि असं जर असेल तर देर इज अ व्हेरी हाय चान्स की फक्त एखाद दोन स्कीमच त्या फंडच्या चांगल्या करत असतील. मे बी लार्ज कॅप, मिड कॅप, स्मॉल कॅप, मल्टी कॅप, फ्लेक्सी कॅप आणि एक ELSS, असा जर पोर्टफोलिओ जर मी त्यांचा समजला इक्विटी पार्टवर, तो यातली मे बी एक मिड कॅप एकच स्कीम चांगलं करत असेल. सो आय डोंट बिलीव्ह की ते अक्रॉस द बोर्ड चांगलं करत असतील. बट देन आय नीड एश्युरन्स फ्रॉम एएमसी टीम की बॉस कधीतरी माझ्याही फंडचा नंबर लागला पाहिजे आउट परफॉर्मन्सला. पिरियॉडिक अंडर परफॉर्मन्स आय एम रेडी टू टेक फॉर से 6 मंथ्स और 8 मंथ्स, बट आफ्टर दॅट इट हॅज टू परफॉर्म. म्हणून व्हॉट आय लुक एट इट हियर इज की जेव्हा पण आपण हे फंड चेक करतो, तेव्हा डल पिरियड थोडा येणार, पण अगदीच केव्हाही तो फंड चालणार नाही. तर असं पण करून आपल्याला चालणार नाही. दॅट्स वाय एएमसी स्कोर इज मोर इम्पॉर्टंट. म्हणजे त्यांचे समजा 10 प्रोडक्ट्स आहेत इक्विटी साईडवर, तर 10 मधून किती आउट परफॉर्मन्स देत आहेत त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये. ते लार्ज कॅप आहे, तर सगळ्या लार्ज कॅप स्कीमच्या अगेन्स्ट आउट परफॉर्मन्स देणाऱ्या की त्यांचा फंड किती आहे रँकिंगला, तो टॉप 25% मध्ये आहे, 25 to 50 मध्ये आहे, 51 to 75 आहे, किंवा 75 बॉटम मध्ये. सो त्या झोन मध्ये एक चेकिंग केलं जातं. त्यात एएमसी स्कोर आपल्याला थोडासा कळू शकतो. इफ आय गिव्ह एन एक्झाम्पल, जेएम म्युच्युअल फंड म्हणून एक म्युच्युअल फंड कंपनी आहे. रिसेंट परफॉर्मन्स इज ड्यू टू सम अदर एक्सटर्नल फॅक्टर्स वेअर नो फंड मॅनेजर स्किल इज इन्वॉल्व. मार्केट चढते त्याबरोबर सगळे चढून गेले, ते दॅट इज अ डिफरंट पार्ट. देर इज नो स्किल, वो मेरे स्टॉक में भी हो जाएगा, मेरे इंडेक्स में भी आ जाएगा. म्हणजे त्यासाठी मला वेगळा जेएम म्युच्युअल फंडला पैसा द्यायची आवश्यकता नाही. जेएमचं करंट परफॉर्मन्स अगदी खूप चांगलं असलं तरी सुद्धा जे जुनं त्याचं परफॉर्मन्स आहे, दॅट इज नॉट दॅट फार. आणि म्हणून दिस परफॉर्मन्स इज नोन एज इरेटिक परफॉर्मन्स. ह्याला आम्ही इग्नोर करायचा ट्राय करतो बेसिकली. आणि म्हणून वेन एव्हर वी पुट अ रिकमेंडेशन, वी डोंट पुट एज अ जेएम. म्हणजे जेएम एज अ म्युच्युअल फंड त्याची कुठलीच स्कीम आमच्या रिकमेंडेशन मध्ये येणार. हे अशा पद्धतीने एएमसी लेवलवर आधी सॉर्ट आउट करण्यात येतं की येस,
दे आर हॅव्हिंग मल्टिपल पोर्टफोलिओ स्ट्रॅटेजीज आणि ह्याच्यात त्यांचा आउट परफॉर्मन्स मल्टिपल पोर्टफोलिओ स्ट्रॅटेजीजवर आहे. सो दे कॅन बी सिलेक्टेड. मला जे रिटर्न फंडमध्ये मिळालं हे मला कुठल्या स्वरूपात मिळणार आहे, ऍज अ डिव्हिडंड, ऍज अ कॅश, माझ्या बँक अकाउंटमध्ये मला रिफंड होऊन जाणार आहे, दॅट इज आयडीसीडब्ल्यू, किंवा इट विल रिमेन इन एनएव्ही अँड आय विल गेट माय रिटर्न्स वेन एव्हर आय विल सेल द फंड और सेल द सम पार्ट ऑफ इट, अँड आय विल गेट माय रिटर्न्स एज अ कॅपिटल गेन. हाच फरक आहे ग्रोथ आणि आयडीसीडब्ल्यू मध्ये. एज फार एज रिटर्न्स आर कन्सर्न किंवा फंड पोर्टफोलिओज आर कन्सर्न, त्याशी ह्या दोघांचं काही घेणं देणं नाहीये. दिस इज जस्ट टू क्रिएट अ लिक्विडिटी फॉर यू. ज्या लोकांना म्हणजे रिटायर्ड लोकांना आयडीसीडब्ल्यू मध्येही थोडंसं काही लॉजिक दिसतंय. बाकी द पीपल हु आर यंग किंवा ज्यांना 5 इयर इन्व्हेस्टमेंट हॉरिझॉन आहे त्यांच्यासाठी आयडीसीडब्ल्यू इज नॉट अन ऑप्शन. ओके. विवेक फडके सर, तुम्ही काहीतरी विचारताय? विवेक सर. सर म्युच्युअल फंडचं जे रिटर्न्स आहे ते XIRR मध्ये बघायला पाहिजे की CAGR, आणि कुठल्या वेबसाईटवर XIRR चे रिटर्न दिसतात SIP करत असेल तर? थँक्यू तर दोन्ही रिटर्न XIRR आणि CAGR दोन्ही वस्तू एकच दाखवतात, दॅट इज तुमचा चक्रवृद्धी व्याजाचा दर. फरक काय आहे की CAGR तुम्हाला फिक्स पिरियडवरच घ्यावा लागेल, से 1 इयर, 2 इयर, 3 इयर, 5 इयर, आणि त्याच्या डेट्स फिक्स होऊन जातात. पण तुम्हाला जर मल्टिपल डेट्स मध्ये मल्टिपल, बेसिकली तुमचा SIP स्ट्रक्चर असेल की दर महिन्याला काहीतरी फंड फ्लो येतोय, आयदर इन ऑर आउट, डिपेंडिंग ऑन वॉट एव्हर यू हॅव सिलेक्टेड. SIP घ्या किंवा SWP घ्या, तुमचा इन्फ्लो जेव्हा कॅश इन्फ्लो आहे तो पर्टिक्युलर डेटला किंवा तोही इरेग्युलर डेट्सवर घेतला, अमाऊंट पण इरेग्युलर केल्या, तरी तुमचं रिटर्न किती परफेक्टली आलं हे काउंट करायला IRR मेथड आहे, XIRR मेथड त्याच्यासाठी. बेसिकली XIRR तुम्ही एक्सेलवरच फाइंड करू शकाल. फायनान्शियल कॅल्क्युलेटर्स कॅन डू इट, बट आय डाऊट ओरली कोणी किंवा कागदावर कोणी करू शकेल. सो XIRR बेसिकली इज एक्सेल जॉब. CAGR तुम्ही अप टू सम एक्सटेंट कित्येक लोक ओरली पण करून घेतील, किंवा त्याचे शॉर्टकट्स पण आहेत. म्हणजे रूल ऑफ 72 आहे की 72 डिवाइड बाय नंबर ऑफ इयर्स विल गिव्ह यू रेट ऑफ रिटर्न वेर मनी मेक्स अ डबल. ओके. ओके, थँक्यू. अजून काही प्रश्न? काही लोक म्हणतात 3 years रोलिंग रिटर्न शुड बी सीन, नॉट CAGR. तुमचं काय मत आहे त्याच्यावर? सर रोलिंग रिटर्न बेसिकली काय असतं मी सांगतो. 1 एप्रिल म्हणजे 3 इयर रोलिंग सांगतो, तर 1 एप्रिल 19 ते 1 एप्रिल 22 हा एक पिरियड झाला, म्हणजे हे एक रिटर्न झालं, एक रिटर्नचं रिडिंग झालं. मग 2 एप्रिल ते 2 एप्रिल, 3 एप्रिल ते 3 एप्रिल, 4 एप्रिल ते 4 एप्रिल, 5 एप्रिल, 7 एप्रिल, असं करता करता तुम्ही अख्खी सिरीज कन्सिडर करणार, आणि दॅट ऍव्हरेज इज कन्सिडर्ड ऍज अ फॉर युअर इन्व्हेस्टमेंट पर्पज और मे बी युअर रिसर्च पर्पज. तो बेसिक इज तुमचं रिसर्च काय करायचंय तुम्हाला. सो हा जो रिटर्नचा जो पिरियड तुम्ही मॅच केला, रिसर्चचा पिरियड हॅज टू मॅच विथ युअर इन्व्हेस्टमेंट पिरियड. फर्स्ट पार्ट इज दॅट. सेकंड पार्ट इज की रोलिंग रिटर्न काय बघतं की त्यांनी कन्सिस्टंटली परफॉर्म केलंय की नाही, की बाबा 6 महिने आले, मी चांगलं रिटर्न केलंय, झालंय, रिटर्न आलेलं आहे फंडमध्ये, सो आता मी झोपतो आरामात, असं काही केलंय का, तर ते त्यातून ट्रॅक करायचा प्रश्न असतो. इट इज मोर अबाउट अ कन्सिस्टन्सी ऑफ रिटर्न अँड नॉट द चेकिंग पार्ट. तुम्ही असंही करू शकता की पर क्वार्टर त्यांनी काय काय रिटर्न दिलं ते बघू शकता, किंवा पर इयर काय रिटर्न दिलंय. से 1 एप्रिल किंवा फॉर दॅट मॅटर यू कॅन टेक कॅलेंडर इयर ऑल्सो, 1 जानेवारी ते 31 डिसेंबर त्यांनी काय रिटर्न दिलंय. हे भरपूर ओपन फायनान्शियल मार्केटमध्ये हे डेटा अवेलेबल आहेत आता, कॅलेंडर इयर पण आणि फायनान्शियल इयर पण. ऍट द सेम पॉइंट ऑफ टाइम त्याची युटिलिटी तुमच्या इन्व्हेस्टमेंट मध्ये फक्त त्याची कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी आहे. ओके, थँक्स. ओके. महेश सर बोलतोय. हा सर बोला. हेमंत सर, माझा असा प्रश्न आहे की वी ऑलवेज सी दॅट विनर्स रोटेट, म्हणजे म्युच्युअल फंड जे एका कॅटेगरी मधले असतील तर ते सगळे एका वेळेस परफॉर्म करतील. ते प्रत्येक क्वार्टरला कोणतरी पुढे जातं, मग काही क्वार्टरनंतर दुसरा मागे राहतो, असं बघतो आपण. आपल्याला जर 2-3 क्वार्टर चेक केल्यानंतर तिसऱ्या किंवा चौथ्या क्वार्टरला लक्षात आलं तर एखादा फंड परफॉर्म करत नाहीये बेंचमार्कला त्याच्या. तोपर्यंत तुमचं म्हणजे म्हटलं तर लेट झालं असतं. इफ यू वॉन्ट टू गेट आउट ऑफ दॅट,
then you have to reinvest. One is you have to pay tax for booking the profit, and then you have to go for the next fund. But we are not sure Correct. whether that time that fund also will perform in future period. हा फंड एका वेळेस टर्न अराउंड होऊन तो परफॉर्म चांगला करेल. तर अशा केसमध्ये काय कसं चेक करायचं, काय लक्ष द्यायचं? सर थँक्यू. नॉर्मली मी काय बघतो की नंबर्स पेक्षा मी लोकांवर जास्त भरोसा ठेवतो. त्यामुळे आय विल गो फॉर फंड मॅनेजर सिलेक्शन रादर दॅन स्कीम सिलेक्शन इन सच केसेस. तर फंड मॅनेजर, आय जस्ट कोट अ नेम, केनेथ एंड्रेड म्हणून एक फंड मॅनेजर होते. ही यूज टू नोन एज अ मिड कॅप मुगल. ही यूज टू वर्क इन IDFC म्युच्युअल फंड. आता बंधन म्युच्युअल फंडनी त्याला टेक ओव्हर केलं. सो त्यांचा जो प्रीमियर इक्विटी फंड होता, इफ यू हॅव सीन दॅट, तर त्यांचं म्हणणं असं आहे की आय विल स्टे विथ द स्टॉक्स फॉर एंटायर दर लाईफ सायकल. बेसिकली मी त्यांचा ग्रोथ कॅप्चर करायला, त्यांच्या ग्रोथ फेज मध्ये मी एंटायरली कंपनीच्या बरोबर राहील. बट दॅट कम्स एट अ कॉस्ट, की त्याचा थोडे पिरियड त्याचे डाऊन सायकल मध्ये आले. सो इट इज अप टू बेसिकली यू की तुम्ही काय बघणार आहात. IDFC प्रीमियर मधून निघून तुम्ही कुठल्या फंड मध्ये जाणार आहात. ग्रोथ फंड मध्ये गेलात तर अगेन दॅट विल हॅव अ रोटेशन, आणि मग तो फंड चांगला परफॉर्म करेल की नाही आय डोंट नो. व्हॅल्यू फंड मध्ये अगेन मंदी काही फंड आहे. तो यात एक सजेशन असं आहे की कन्सिस्टन्सी चेक करतात ते एक बघू शकता, किंवा मग तुम्ही फंड मॅनेजर बेट्स घेऊ शकता. म्हणजे म्हणतात ना, आय डोंट नो द पिच बट आय नो द बॅट्समॅन. ही विल ऍटलिस्ट मेक सम. म्हणजे ठीक आहे, कित्येक फंड आता समजा 2008 मध्ये मार्केट्स असे करेक्ट झाले होते, त्याचे रफली 50-60% जेव्हा करेक्ट होतात मार्केट्स, तेव्हा जे इव्हन रिसेंटली कोविडमध्ये पण मार्केट असे 50-60% जेव्हा क्रॅश होतात, तेव्हा पण इफ यू सी सम फंड्स विल नॉट हॅव गॉन बिलो 30-40%. I remember Prashant Jain's HDFC fund has not gone below 45 odd percentage even in 2008. बट कित्येक फंड जे आहेत दुसरे म्युच्युअल फंड कंपनीचे, दे वेंट इवन डाऊन बिलो दॅन 80%. म्हणजे दॅट हॅपन्स इन द मार्केट की ते खाली जात आहे. पण करेक्ट कंपनी असेल आणि त्यातला रिलेव्हंटली फंड मॅनेजर सिलेक्ट केलेला असेल, तर आय डोंट थिंक सो दॅट शुड बी अ प्रॉब्लेम विथ एनी शॉर्ट टर्म परफॉर्मन्स. इवन माझा प्रशांत जैन स्पेसिफिक प्रश्न हॅज अंडर. स्पेसिफिक प्रश्न म्हणजे ऍक्सिस म्युच्युअल फंड आपण सगळेजण बघतोय. इव्हन इन द Right. पॅन्डेमिक इट डिड नॉट फेल दॅट मच. म्हणजे त्यांनी बाकी जे फंड पडले त्याच तऱ्हेने तो पडला, पण त्याच्यानंतरचा त्याचा परफॉर्मन्स जो आहे, तो इट वॉज, आपण आधी ते 1 वर्ष बघितलं, 3 वर्ष बघितलं, 10 वर्ष बघितलं, 15 वर्ष बरोबर. बघितलं, तर दे आर परफॉर्मिंग व्हेरी वेल. आणि त्यांच्या Right. बाबतीत असं त्या फाल्टरिंग नव्हतं. हा, आता स्पेसिफिक केस बद्दल मी सांगतो, देन आय विल गिव्ह अनदर फंड एक्झाम्पल ऑल्सो. ऍक्सिस म्युच्युअल फंडच्या केसमध्ये त्यांचं परफॉर्मन्स कुठेही फॉल्टर झालेलं मी ऑब्झर्व करत नाहीये. आत्ता जे रिसेंट परफॉर्मन्स जे डाऊन झालंय लास्ट 1.5 year मे बी, ते का फॉल्टर होतंय की त्यांच्या इथे ते फ्रंट रनिंगचा केस झालाय किंवा ऑल दिस थिंग्स. सो प्रॉब्लेम कुठे येतोय की त्यांचं फंड फ्रंट रन झालं तरी सुद्धा त्यांच्याकडे चांगलं परफॉर्मन्स असेल, तर जस्ट इमॅजिन की त्यांचं फंड म्हणजे आउट रन नसतं झालं, फ्रंट रन नसतं केलं त्या एम्प्लॉईनी, तर त्यांचं फंड कुठे असतं. म्हणजे पीपल आर, वाय दे वॉन्ट टू शन ऍक्सिस म्युच्युअल फंड, आय डोंट फाइंड अ रिझन, बट पीपल आर शनिंग ऍक्सिस फंड बिकॉज ऑफ दिस रिझन. आणि नॉट ओनली दॅट, त्यांची जे लार्ज पोझिशन होत्या कोफोर्ज किंवा बजाज फायनान्स, दे वर हॅमर्ड लाईक एनिथिंग इन दिस पिरियड. त्यांनी त्याच्यातून अंडर परफॉर्मन्स त्यांनाही आलंच असणार. ओके, थँक्यू व्हेरी मच. सो यू आणि मीन टू से, अनदर एक्झाम्पल इज ऑफ 2008 वेअर मिराय फंड्स वर देअर. मिराय फंडचं काय झालं, त्यांचं रिस्क मॅनेजमेंट किंवा व्हॉट वेंट रॉंग इन डेट साइड आय डोंट नो, बट लिक्विड फंड विच इज सपोज टू गिव्ह अ बँक सेव्हिंग बँक रिटर्न, त्याच्यात पण 8% लॉस आला. बट ते रिकूप द लॉस व्हेरी क्विकली. म्हणजे त्यांना त्यांच्या रिस्क टीमला किंवा त्यांच्या वॉट एव्हर मॅनेजमेंट टीमला ते कळलं की समथिंग इज रॉंग. म्हणजे त्यांनी जे काही करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायचे होते ते घेतले. आणि बेस्ट थिंग इज की नाउ डेज इफ यू सी, त्यानंतर त्यांच्या इक्विटी पार्ट मध्ये पण हे लर्निंग शेअर झालंच असेल आय बिलीव्ह. सो आज पण त्यांचं इक्विटी साइड इज नॉट नो वेअर फॉल्टरिंग. सी मिराय इमर्जिंग ब्लू चिप फंड, गोपाळ मिड अग्रवाल कॅप वॉज द फंड, फंड मॅनेजर. हा, इवन निलेश Great. खुराना इज डुइंग गुड. Yeah. नाउ अंकित जैन इज देअर.
मला वाटतं पॉइंट आय मेकिंग हिअर इज की भरपूर टर्न्स मध्ये जातात, बट व्हॉट इज अ लर्निंग, की ते लर्निंग करून काही इम्प्रुव्हमेंट आणतायत का? जस्ट टू कोट एन एक्झाम्पल, सम इयर्स अगो HDFC म्युच्युअल फंड मध्ये पण फ्रंट रनिंग आलं होतं, पण तेव्हा HDFCच्या स्टॉक्स मध्ये कोणी एवढं सेलिंग केलेलं, हॅमरिंग केलेलं मी नाही बघितलं. आणि ते फ्रंट रनिंग झालं त्यावेळी आम्ही एका कम्प्युटर फंड मॅनेजरला विचारलं होतं की तुमचं ह्याविषयी काय मत आहे. ही सर की सर ये हर होता तो हर जगह होगा, हमारे यहाँ पर भी होता होगा. इट इज HDFC सिस्टम और प्रोसेसेस विच आर वेरी टाइट, सो दे गॉट कॉट. हमारे यहाँ तो पकड़ा भी नहीं जाएगा. सो दॅट इज ऑल्सो अ पार्ट ऑफ गेम, नो. ऍक्सिस ओके. मध्येही माणूस पकडला गेलाय म्हणजे ऍटलिस्ट समबडी इज नॉट स्लिपिंग ॲट स्टर्न. म्यूट जरा प्रॉब्लेम येत होता. बोलू शकते का? हो, बोला ना. गो अहेड मॅम. हा सर, छान सेशन होतं. जरा थोडी नवीन माहिती, म्हणजे काहीच माहिती नव्हती, बॅकग्राऊंड आणि हे कळलं सगळं. माझा प्रश्न स्पेसिफिक आहे, चालेल का? म्हणजे चालेल. याच्याबद्दलच म्युच्युअल फंडचाच आहे. आता जे नवीन जनरेशनचे फंड्स येत आहेत, क्वांट किंवा व्हाईट ओक, हू क्लेम दॅट देअर पॉलिसीज अँड देअर स्टॉक सिलेक्शन प्रोसेस इज एंटायरली डिफरंट. म्हणजे क्वांटवाले तर म्हणतात की इव्हन कन्सिडर जिओ पॉलिटिकल थिंग्स, वेदर रिपोर्ट, एव्हरीथिंग. तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? ट्रॅडिशनल सिलेक्शन प्रोसेस आहे त्यापेक्षा हे खरंच वेगळे आहेत किंवा काय? बट दे आर ट्राइंग टू सिलेक्ट स्टॉक्स ऑन दिस बेसिस. म्हणजे जिओ पॉलिटिकल म्हणजे युरोपमध्ये प्रॉब्लेम असेल तर युरोप फोकस IT किंवा ऑटो कॉम्पोनंट कंपन्या ते घेणार नाही. दॅट इज व्हॉट दे आर हो. सेइंग. सो फाईन, देयर इज नो इश्यू विथ इट. आपण असं म्हणतोय की बघा, रन तो पण बनवतो, मी पण बनवतो, बिकॉज आय एम ऑल्सो इन डायरेक्ट इक्विटी मार्केट्स. पण त्याचा रन रेट आणि माझ्या रन रेट मध्ये काय फरक आहे, किंवा मग बेटर रन रेट वाल्याकडे जास्त पैसा दिला जाईल. सो लुकिंग ऍट दॅट अँगल, कधी कधी तुमची फिलॉसॉफी मॅच व्हायला पाहिजे त्यांच्याशी. पण आय विल गिव्ह अ केस की ICICI प्रुडेन्शियल म्युच्युअल फंड आहे, सो त्यांचे जे CIO आहेत शंकर नरेन. शंकर नरेनचं म्हणजे त्यांचा हातोटी म्हणा किंवा त्यांची एक्सपर्टीज आहे, दॅट इज इन व्हॅल्यू. बट व्हॅल्यू स्टॉक्स किंवा व्हॅल्यू थीम्स तेव्हा चालतात, नॉर्मली मार्केटच्या डाऊन टर्न मध्ये चालतात किंवा हाय इन्फ्लेशन झोन मध्ये चालतात. इंडियामध्ये हाय इन्फ्लेशन झोन 12ही महिने असतो, सो दॅट इज नो पॉइंट ऑन डिस्कसिंग दॅट. सो मंदीच्या टाइम मध्ये व्हॅल्यू स्कीम्स चालतात, आणि म्हणून मेजॉरिटी, इफ यू सी द मेजॉरिटी फंड्स विल बी आयदर ब्लेंड ऑफ टू ग्रोथ अँड व्हॅल्यू स्टाईल ऑफ इन्व्हेस्टमेंट, किंवा ओनली ग्रोथ. सो बेसिक त्यांचं काय आहे की ह्या स्ट्रॅटेजीशी मग माझं माइंडसेट बसत नाही. दॅट्स वाय आय डोंट पुट मनी इन ICICI फंड्स. इट्स नॉट दॅट दे आर बॅड, बेसिकली देअर फिलॉसॉफी इज नॉट मॅचिंग विथ माय. दे आर व्हॅल्यू इन्व्हेस्टर्स, आय एम ग्रोथ इन्व्हेस्टर. दॅट इज अ डिफरन्स. सो देर इज अ चान्स की तुमच्याकडे 40 कंपन्या आहेत, त्या 40 कंपन्यातून तुम्ही कुठलं सिलेक्ट करणार. आणि एस्कॉट्स म्युच्युअल फंड होते, किंवा हे असे म्युच्युअल फंड टेक ओव्हर झाल्यानंतर काहीतरी वेगळं स्वरूप जनरेट करतात. सो व्हॉट आय सी इज की फर्स्ट वी नीड टू गिव्ह देम टाइम टू परफॉर्म, टू शो देअर कन्सिस्टन्सी. आता क्वांट फंड्स म्हणा किंवा PGIM फंड्स म्हणा, दे हॅव रन अ बिट. नाऊ आयदर देअर स्लॅक पिरियड शुड सेट इन, म्हणजे आता त्यांच्यात अंडर परफॉर्मन्स येणं एक्सपेक्टेड आहे, आणि जर आता नाही येते तर मग दे मस्ट बी रिअली डुईंग समथिंग वेल, देन वी कॅन थिंक अबाउट. पण म्हणजे 3 वर्ष 4 वर्ष जे पिरियड ते लोक त्यांच्या सगळ्या पोस्टर्स मध्ये दाखवत आहेत की वी हॅव डन एक्सेप्शनली वेल इन दिस 3 or 5 पिरियड्स, आय डोंट थिंक सो दे कॅन कंटिन्यू विथ दॅट. ओके. हेमंत सर, थँक्यू सो मच. तुमच्या मते आता बेस्ट फंड मॅनेजर कुठला, असा एक प्रश्न आलाय. सर सध्या तरी मी मिराय ग्रुप आहे त्यालाच बेस्ट फंड मॅनेजर मानतोय. मिराय ग्रुप इज बेटर इन माय व्ह्यू. आणि जर तुम्हाला PMS साईडवर पैसा टाकायचा असेल, कारण की दे आर नॉट अवेलेबल इन म्युच्युअल फंड, दॅट्स वाय आय एम रेझिंग अ पॉइंट ऑन PMS साईडवर टाकायचं असेल तर मग ओल्ड ब्रिज, विच इज अ केनेथ हंड्रेड ग्रुप. आता म्हणजे म्हणतात ना, साईज ऑल्सो मॅटर्स. ते रिलायन्स मधून निपॉन झालं, स्मॉल कॅप त्याचं फंड बघितलं, 31,000 करोडचं ऍसेट आहे. 1% पण कुठल्या स्टॉकवर टाकायचं त्याला 300 करोड, स्मॉल कॅप मध्ये एवढी लिक्विडिटी नाही बसणार. सो त्या स्टॉकचा पोर्टफोलिओ तुम्ही बघाल तर 150
160, 170, 180, 80 stocks. I don't know how they are performing or how they are going to track all those 180 stocks. बरोबर. एक प्रश्न आहे अजून असा की एकाच एएमसीच्या वेगवेगळ्या फंडमध्ये इन्व्हेस्ट करणं योग्य आहे का? सर, इन्व्हेस्टमेंट योग्य म्हणजे यू आर इन्क्रीजिंग युअर कॉन्सन्ट्रेशन रिस्क. जर त्या पर्टिक्युलर फंड मध्ये काही इश्यू झाला फंड हाऊस मध्ये, यू विल बी एंटायरली रॉब्ड ऑफ युअर इन्व्हेस्टमेंट ऑर युअर सेव्हिंग. सो डायव्हर्सिफिकेशन त्या लेवलवरही करायचं, बट यू सिलेक्ट युअर टॉप 4 एएमसीज वेर यू थिंक दे आर डुईंग गुड. बरोबर. आता असं जर बघितलं तर ऍक्सिस आणि मिराय मी सोडून देतो, तर त्याशिवाय कॅनेरा रोबॅको आहे, इन्व्हेस्को ग्रुप आहे, दे आर डुईंग गुड जॉब. एचडीएफसी इज डुईंग गुड, बट अगेन एचडीएफसी प्रशांत जैन जाऊन अजून 1 वर्ष झालेलं नाहीये. सो प्रोसेसेस आर गोइंग टू चेंज आफ्टर दॅट. आय डोंट नो हाऊ दे आर गोइंग टू परफॉर्म आफ्टर दिस. ओके. अजून शेवटचे 2 आर श्रीनिवासन म्हणून एक फंड मॅनेजर आहे, त्यांचा मोस्टली मिड कॅप आणि स्मॉल कॅप फंड्स बघतात ते. सो यू कॅन लुक आफ्टर श्रीनिवासन. एक निपॉन इनोव्हेशन फंड आता लॉन्च झालाय, तर तुमचं मत काय आहे याच्यावरती? सर, इनोव्हेशन कंपनीज म्हणजे एक्झॅक्टली काय ते करणार आहेत? टेस्ला सारखे स्टॉक्स घेणार असतील तर म्हणजे कसं असतं सर की इनोव्हेशन होणं इज ओके, पण पुढे जाता त्याला कमर्शियलाइज होऊन त्यातून प्रॉफिट मेकिंग बनवून ते स्टॉक रिटर्न मध्ये दिसायला भरपूर वेळ जातो. इफ यू जस्ट लुक ॲट सम इन्व्हेन्शन पार्ट्स, की म्हणजे बेसिकली ते लोक एक फॅक्टर बघतात की 1 मिलियन युजर्स क्रॉस करायला त्याला किती वेळ लागला होता. सो दॅट इज व्हेरी टू हाय. ओके. म्हणजे विक्रम सहस्त्रबुद्धे. हॅलो. gestation period is convenient to us. ओके. विक्रम नमस्कार. सहस्त्रबुद्धे, बोला सर. नमस्कार, विक्रम सहस्त्रबुद्धे बोलतोय. बोला सर. स्टॉक मार्केटमध्ये 2008 पासून मी आलो आणि बऱ्याचशा चुका ज्या नेहमीच सगळेच करतात तशा करत आलो. त्या काही म्युच्युअल फंड्स पण सुरुवात मी ऐकली होती बऱ्यापैकी. 1-2 मध्ये इन्व्हेस्ट केले. त्याच्यानंतर ते काय झालं त्याच्या नंतर मी काही त्याचा ट्रॅक ठेवला नाही, ते कुठे गेले काय गेले त्याचं काही नाही. आणि एखाद दुसरा म्युच्युअल फंड होता ज्याच्या 5-6 वर्षानंतर सुद्धा मला काहीच रिटर्न नाही मिळालं. त्यामुळे म्युच्युअल फंडाकडे बघण्याचं मी बिलकुलच सोडून दिलं. इक्विटीमध्ये मात्र कधी ट्रेडिंग मध्ये वगैरे कधी सोडलं नाही अजूनपर्यंतही. फार फायदा झाला नाही ही गोष्ट वेगळी, पण म्युच्युअल फंड तुम्ही ज्या बऱ्याच गोष्टी डिस्कस केल्यात त्याच्यावरून असं वाटायला लागलं की म्युच्युअल फंडामध्ये सुद्धा व्यवस्थित लक्ष घालणं फार गरजेचं आहे. पण तरी मला असं वाटतं की बाबा एखाद्या फंड मॅनेजरवर अवलंबून राहून आपण काम करायचं. फंड मॅनेजर त्याचा पैसा तो काढणारच आहे त्याच्यातून, मग मला काय देईल असं माझं स्वतःचं मत असतं. नो डाऊट पर्सेंटेज वाईज बघितलं तर म्युच्युअल फंड इक्विटीपेक्षा जर मला पूर्णच्या पूर्ण त्याच्याप्रमाणे विचार केला तर मी एखाद्या वेळेस जास्त मिळवू शकेन, पण मला एवढं लक्ष न देतात माझ्यापेक्षा तो जास्त कमवू शकतो. पण तरी मला अजूनही म्युच्युअल फंडवर तेवढा विश्वास वाटत नाही जेवढं ट्रेडिंगवर होत. त्यासाठी तुम्ही काय सांगा? सर, म्युच्युअल फंड थ्रू इन्व्हेस्ट करणं किंवा डायरेक्ट इक्विटी मध्ये इन्व्हेस्ट करणं, दिस इज एंटायरली पार्ट ऑफ हाऊ गुड. अर्लियर माझ्या पोर्टफोलिओ म्हणजे मी जे काम करतो त्यात मी डे इन डे आउट म्युच्युअल फंड्स किंवा इव्हन मार्केट्सच मी ट्रॅक करायचो. म्हणजे मला पगारच त्या वस्तूचा मिळायचा. सो आय यूज टू डू इट फॉर माय ब्रेड अँड बटर ऑल्सो अँड ॲज माय हॉबी ऑल्सो. आता माझ्या ब्रेड अँड बटर साठी मला दुसरी काही कामं करायची असतात आणि हॉबीसाठी मला मार्केट ट्रॅक करायचे असतात. सो इन सच अ सिनारिओ, इवन इन म्युच्युअल फंड्स तुम्ही जर बघाल तर तुम्ही पैसे तेव्हा ठेवू शकता की तुमचा मला स्किल सेट आहे पण माझ्याकडे टाइम नाही आहे. मी स्क्रीनकडे कसं बघत राहीन? स्क्रीनकडे बघीन तर मग ऑफिसची कामं कोण बघेल? सो दॅट टाइप ऑफ वन इज टाइम, वन इज स्किल सेट. माझ्याकडे टाइम आहे पण मला माहितीच नाही कसं काय मार्केट प्ले करायचं. सो आय कांट गो इन डायरेक्ट इक्विटी. म्हणजे पीपल थिंक की कॉमर्स शिकलेली किंवा सीए पीपल आर व्हेरी गुड ॲट मार्केट्स, बट आय बॅक टू डिफर. मोस्ट ऑफ फंड मॅनेजर्स आर हॅव्हिंग इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड. सो म्हणजे व्हेरियस फॅक्टर्स असतात त्याच्यात तो बसत नाही. आणि सेकंड इज मी किती कॅपिटल लावणार आहे. माझं कॅपिटल जर 5 to 10 lakhs असेल
तर आय डोंट थिंक सो इक्विटी विल बी मच युजफुल टू यू आफ्टर दॅट. कारण की तुमचा कॉस्ट रेशिओ बघा, म्हणजे तुम्ही रिसर्च करणार किती कॉस्ट लागणार त्याच्यात, तुम्ही ट्रेडिंग कॉस्ट लागणार, तुमचं टॅक्सेशन काय, ह्या तिन्ही पॅरामीटर्स तुम्ही जॉईन करणार तेव्हा तुम्हाला कळेल. बेसिकली रिसर्च कॉस्ट इज व्हेरी हाय. ट्रेडिंग कॉस्ट इज नाउअडेज इज व्हेरी मिनिमल, कारण की ब्रोकरेज असतं ते मॅक्सिमम 0.5% असतं, मॅक्सिमम 0.5%, नॉट मोर दॅन दॅट. सो ट्रेडिंग अँड टॅक्सेशन, चला ठीक आहे, तुम्ही टॅक्सेशन बघूनच बाय अँड सेल करणार असं मी धरून चालतो. लॉंग टर्म कॅपिटल गेन 1 लाख पर्यंतचा करून सोडून देणार. सो गिवन दिस एंड आय विल से की तुमचं त्यांनी फरक नाही पडत तर छोटा मोठा पोर्टफोलिओ असेल. कित्येक लोक जे एकदम म्हणतात ना लोअर स्टार्टा, दे आर सेइंग की मला 50,000 इन्व्हेस्ट करायचे, फॉर देम म्युच्युअल फंड इज बेटर ना. ओके हेमंत सर, खूप छान झालं सेशन आणि खूप टेक्निकल पॉईंट तुम्ही सांगितले. तो परत एकदा हा संपूर्ण व्हिडिओ पुन्हा एकदा ऐकून त्याचे गुगलवरती बरंच सर्च करून मग पुन्हा फक्त स्टार वरती विश्वास न ठेवता आपला पण एक रिसर्च सुरू करायचा, असं प्रत्येकाने करायला पाहिजे असं वाटायला लागलंय आता. कारण तुम्ही ज्या काही तर टेक्निकल टर्म आपल्याला रिसर्च सांगितल्या, करायची आवश्यकता ह्यासाठी आहे की हा ॲव्हरेज दर एक म्युच्युअल फंड मध्ये इक्विटी साईडला 10 स्कीम्स आहेत आणि 40 स्कीम्स म्हणजे 40 फंड मॅनेजमेंट कंपन्या आहेत. राईट, तो टोटली 400 स्कीम्स आहेत. 400 मधून आय एम गोइंग टू बाय ओनली 4. बरोबर आहे. सो 1% युनिवर्स आय एम गोइंग टू होल्ड. बरोबर, पण माझ्या एवढंच लक्षात आलंय किंवा प्रत्येकाला तसं कळलं असेल की फक्त चांदण्या बघून आपण इन्व्हेस्टमेंटचा डिसिजन घेणं हे तितकंच काही बरोबर नाही. थोडंसं आतमध्ये शिरून फंड मॅनेजर पासून सगळंच तुम्ही जे काही आज डिस्कस केलं ते, तर त्याची पण एक थोडीशी ओळख आपल्याला व्हायला पाहिजे आणि ते पण महत्वाचं आहे, एवढं नक्की आहे. थँक्यू व्हेरी मच अगेन की तुम्ही एवढं छान प्रेझेंटेशन दिलं आणि एका विनंतीवरती तुम्ही जॉईन झालात. ग्रुपमध्ये आहोतच आपण, कोणाला काही जर प्रश्न थँक्यू. विचारायचे असतील तर ते विचारू शकतात. थँक्यू व्हेरी मच. पुन्हा भेटूया एखाद्या नवीन विषयानंतर. थँक्यू एव्हरीवन फॉर जॉईनिंग. थँक्यू. आपण थँक्यू. आजच्या दिवसासाठी इथे थांबतोय. वन्स अगेन थँक्यू हेमंत सर अँड थँक्यू ऑल. बाय, गुड नाईट. थँक्यू सर. थँक्यू.